मागील दोन्ही निवडणुका 2014-19 असेल, मोदी लाट होती म्हणून तुम्ही निवडून आला। कोकणात येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला विरोध करणारं व्यक्तिमत्व म्हणजे खासदार विनायक राऊत। तुम्ही ज्या रिफायनरीला विरोध करताय ती रिफायनरी बारसू सोलगावमध्ये व्हावी म्हणून आपलेच पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना केंद्राला पत्र पाठवलं होतं ना। माझा थेट सवाल आहे आपल्याला, सिवटचं काय झालं? आजही बांबोळी आणि मुंबईशिवाय पर्याय नाही हो, हे का थांबलं नाही मागच्या 10 वर्षात? कोकणातली साहेब गावं ओस पडत चाललेत अशी परिस्थिती निर्माण झाली का? तर मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर आहे। ताज हॉटेलची चर्चा गेली कित्येक वर्ष आम्ही ऐकतोय, त्याच्यावरती कितीतरी निवडणुका पार पडल्या। लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा नारळ फोडणारी पहिली स्फोटक मुलाखत पहा फक्त कोकण शाहीवर।